माझा मोबाईल जर का दुसऱ्या रूम मध्ये असला तरी मला माझ्या रूमात कळतं की माझ्या मोबाईलवर कोणाचा कॉल आलेला आहे, कारण मी माझ्या प्रत्येक फेवरेट कॉन्टॅक्टवर अशा वेगवेगळ्या रिंगटोन लावलेल्या आहेत ज्याने की मला कळतं की माझ्या मोबाईलवर कोणाचा कॉल आलेला आहे. जसं आईसाठी ही, गर्लफ्रेंड साठी ही. आता असं तुम्ही पण करू शकता. त्यासाठी मला फॉलो करा आणि या व्हिडिओला पूर्ण बघा. मग त्या कॉन्टॅक्ट मध्ये जाऊन खाली स्क्रॉल करून डिफॉल्ट रिंगटोनचे ऑप्शन मिळेल, त्याच्यावर क्लिक करा. आता तुम्ही प्रत्येक कॉन्टॅक्टवर अशी वेगवेगळी रिंगटोन ठेवू शकता. आता या व्हिडिओला शेअर नक्की करा.